नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये भगर, बटाटा व साबुदाण्याचे पोहे या 3 वस्तू मिळून उपवासाची चकली करणार आहोत। इथे मी अर्धा किलो भगर घेतला, यालाच वरईचे तांदूळ पण म्हणतात। भगर पाण्याने धुवून घेते व पाणी फेकून देते, परत पाणी घालते, धुवून घेते, पाणी उकळायला ठेवले, पाण्याला उकळी आली, भगर धुवून घेतला, उकळत्या पाण्यात भगर घालते, भगरीचा भात शिजविते, भगरीला गतका आला, भगर शिजून राहिला, भगरीचा भात झाला, भगर शिजला, झाकण झाकून ठेवते, वाफ छान येते। 1 पाव साबुदाणा पोहे आहे, मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करते। हे बघा, साबुदाण्याच्या पोह्याचे पीठ छान झाले। 1 किलो बटाटे उकळून साल काढून घेतले, बटाटे फोडून घेते, 3 शिट्ट्या झाल्यानंतर 5 मिनिट परत होऊ द्यावे, बटाटे नरम होतील। बटाटे गरमच फोडून घ्यायचे, मॅशरनी परत मॅश करते, बटाटे एकजीव होऊ द्यायचे, तरच चकली साच्यामधनं व्यवस्थित पडते। मॅशरनी करीत नसाल तर बटाटे बारीक किसणीने किसून घ्यायचे। अर्धा किलो भगर, 1 किलो बटाटे, 1 पाव साबुदाण्याचे पोहे या प्रमाणातच घ्यावे, बटाट्याचे प्रमाण वाढवू नये, चकली कडक होते। भगर घालूया, मॅशरनी मॅश करते, थोडा थोडा भगर घालून मॅशरनी मॅश करते, साहित्य प्रमाणातच घ्यायचे। त्यात साबुदाण्याच्या पोह्याचे पीठ घालूया, थोडे थोडे पीठ घालून मॅश करते, पीठ सर्व बाजूनी पसरवून मॅश करायचे, सर्वीकडे व्यवस्थित मिक्स होते। एकाच ठिकाणी साबुदाण्याच्या पोह्याचे पीठ घालू नये, पोह्याचे गडे वळतात। भगर घालते, मिक्स करते, पोह्याचे पीठ पूर्ण घातले, मिक्स करते, परातीमधील मळलेले मिश्रण पातेल्यामध्ये काढते, भगर घालते, मिक्स करते। अर्धा चमचा तिखट, 2 चमचे मिरेपूड, 1 चमचा सेंदव मीठ, हाताला पाणी लावून मळते। तिखटाचे प्रमाण जास्ती घेतले तर चकल्या लालसर होतील। मिश्रण मळल्या गेले, पातेल्यामध्ये काढते, त्यातील थोडा गोळा घेते, पाण्याचा हात लावते व परत मळते। बटाट्याचे गडे असल्यास फोडून घ्यायचे, बटाट्याचे गडे फोडून घेतले की चकली व्यवस्थित साच्यामधून पडते। मळलेले मिश्रण साच्यामध्ये भरते, साचा लावून घेते, पाटावर प्लॅस्टिक पेपर टाकला, साच्याने चकली करू। चकली पिळताना थोडी मोकळी पिळली की लवकर वाळते व तळताना व्यवस्थित तळल्या जाते। चकली पूर्ण झाली की जोडून घ्यायची, सुरुवातीची व शेवटची पण, म्हणजे चकली तळताना उकलत नाही। अगदी चिकटून चकली केली की चकली पूर्णपणे तळल्या जात नाही व पटकन वाळत देखील नाही। चकली पूर्ण झाली की बोटाला पाणी लावून चकली जोडून घ्यायची, सुरुवातीचा भाग व शेवटचा पण भाग जोडून घ्यायचा। उन्हात वाळत घालते, चकल्या वाळल्या की अगदी अलगद निघतात। 2 दिवस चकल्या उन्हात वाळत घातल्या, चकल्या कडक वाळल्या तरच चकली व्यवस्थित तळल्या जाते। हे बघा, चकल्या कडक वाळल्या, पटकन तुटते। ह्या चकल्या साठवणुकीच्या असल्यामुळे एकाच वेळी भरपूर केल्या तरीही चालतात। 1 ते 1.5 वर्षापर्यंत चकल्या चांगल्या राहतात। एवढ्या सारणामध्ये 250 ते 260 चकल्या होतात। याला मध्ये मध्ये ऊन दाखवावी। आता चकल्या तळून दाखविते। तेल तापायला ठेवले, तेल तापले, चकली तेलामध्ये सोडू, पलटविते, चकली पांढरी शुभ्र होते, काढून घेते, परत चकली तेलामध्ये घालू। तेल तापल्यानंतर मंद जाळावरच चकल्या तळाव्या, चकल्या तेलामध्ये जास्ती टाकू नये, तेलामध्ये बुडतील एवढ्याच चकल्या तळाव्यात। चकल्या छान फुलल्या, पलटविते, काढून घेते, ही बघा तोडून दाखविते, कडक व ठिसूळ उपवासाच्या चकल्या तयार झाल्या। ह्या चकल्या 1 ते 1.5 वर्षापर्यंत आपल्या चांगल्या राहतात। मध्ये मध्ये याला ऊन दाखवावी।